नमस्ते. मी एक डिश बनवते आहे आणि ती पण आहे ना ब्रेड भाजी पिझ्झा. असं माझं नाव आहे, पण मी बनवल्यावर आहे ना मी तुम्हाला नाव ठेवायला सांगणार आहे. ते तुम्ही नाव ठेवा. आणि हे कसं लहान मुलांसाठी आहे, म्हणजे लहान मुलांना टिफिनसाठी पाहिजे ना, त्याच्यासाठी. आणि मोठे मोठे माणसं सुद्धा नेऊ शकतात. साहित्य दाखवते. ब्रेड भाजी पिझ्झा आहे ना मी बनवते, त्याच्यासाठी हे ब्रेड आहेत, मीठ आहे, हे दूध आहे, म्हणजे अर्धा पाव दूध आहे, पावमधला अर्धा पाव दूध आहे. एक बटाटा किसून घेतलेला आहे, म्हणजे कच्चं आहे, हे किसून घेतलं आहे. हे शिमला मिरची, एक शिमला मिरची आहे छोटं, ते पण किसून घेतलं आहे. हे एक गाजर आहे, हे पण किसून घेतलं आहे. ही लसूण आहे 2 पाकळ्या, ती चेचून घेतली आहे. हा कांदा एक आहे, छोटा कांदा घेतला आहे बारीक चिरून. हे एक टोमॅटो आहे, हे पण बारीक कापून घेतलं आहे. हे सॉस आहे, त्याच्यावर लावायचं आहे. आणि ही मिरची पावडर आहे. आणि हा रवा आहे 1 वाटी. आणि हे तेल आहे. आता मी तुम्हाला हे सगळं कसं करायचं ते दाखवते. आता हे मी वाटगं घेतलं आहे, ह्याच्यामध्ये हे सर्व सामान आहे ना, साहित्य, हे सर्व आता एकत्र करते. 1 वाटी रवा आहे, हे मिरची पावडर आहे, ही मिरची पावडर होती, म्हणजे अर्धा चमचा कमी होती. ही लसूण आहे 2 पाकळ्या चेचून घेतलेल्या. हे शिमला मिरची आहे, एक किसून घेतलेलं. हे बटाटा आहे, म्हणजे साल काढून किसून घेतला आहे, कच्चं आहे. हा गाजर आहे, एक गाजर होता छोटा, तो पण किसून घेतला आहे, धुवून स्वच्छ किसून घेतला आहे. हा कांदा एक छोटा कापून घेतला आहे बारीक चिरून. हे टोमॅटो आहे, एक छोटा घेतला आहे कापून बारीक. आता त्याच्यामध्ये एक अर्धा पाव दूध घेतला आहे, म्हणजे एक पेला हा दूध आहे. हे त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे सर्वमध्ये. आता हे पहिलं सर्व मिक्स करते. हे कसं मोठ्या माणसांनी सुद्धा नेलं तरी चालतो टिफिनला. आता याच्यामध्ये मी दूध टाकते आणि त्याच्यामध्ये आहे ना हे थोडंसं मीठ टाकते चवीपुरतं. ह्याच्यामध्ये साखर वगैरे नाही वापरायची आहे. हे छोट्या मुलांसाठी आहे, ते खास टिफिनला शाळेमध्ये ते वेपर वगैरे घेऊन जातात. ते चांगलं नाही, असं व्हेज आपण बनवून दिलं ना भाजीचं तर ते चांगलं असतं मुलांना खायला, तब्येतीसाठी पण. हे आता सर्व सगळं आता हे मिक्स केलेलं आहे. हे आता मी 10 मिनटासाठी आहे ना झाकून ठेवते आणि नंतर तुम्हाला दाखवते म्हणजे कसं करायचं ते. ह्याला 10 मिनटं भिजायला पाहिजे ना, त्याच्यासाठी 10 मिनटं मी आता मस्त झाकून ठेवते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे आम्ही आता झाकून असं ठेवते. 10 मिनटं झाली आहे. आता बघूया आपण खोलून. हे बघा, हे असं झालेलं आहे 10 मिनटामध्ये. 10 मिनटं झाली आहेत. आता तो बघा असं घट्ट पण झाला आहे, सुकला आहे. असं आपण मॅश करून घ्यायचा चांगला. आता व्यवस्थित झालेला आहे. आता मी ब्रेड घेते. हा ब्रेड घेतला आहे आणि हे सॉस आहे. हे ब्रेडला आहे ना हे सॉस असं लावायचं पहिलं.
सॉस लावून झाला ना असा, मग त्याच्यामध्ये हे आता आपण बनवलं आहे ना मिश्रण भाजीचं, हे सगळं त्याच्यावर असं लावायचं. हे असं भाजी लावून झाली आहे. आता त्याच्यावर काय करायचं, आपण हे तेल आहे ना, हे तेल असं लावायचं. त्यालाच भाजीला वरून असं तेल लावायचं. म्हणजे आपण तव्याला तेल लावायची गरज नाही. पॅन तापू द्या. तापला, हां तापला आहे. आता मी हा ब्रेड बघा कसा टाकते. हे हलवून बघायचं, म्हणजे हलतोय ना म्हणजे खालनं भाजलंय समजायचं. आणि आता परत काय करायचं, गॅस एकदम बारीक करायचा आणि त्याच्यावरती आहे ना परत सॉस लावायचा. म्हणजे आपण तसं लावलं आहे ना पहिला तसा. ही पण बाजू आहे ना त्या भाजीने अशी भरून काढायची आहे. हे असं आहे ना, हे असं भरून घ्यायचं भाजी. तुम्ही म्हणाल हे किती मुलांच्या टिफिनसाठी पण किती टेन्शन आहे. हे टेन्शन नाही म्हणायचं, आपण मुलांसाठी आहे ना हे आपण करून द्यायचं. आपण आज मुलांना करून दिलं ना तर मुलं पण आपल्याला करू उद्या, म्हणजे आपण वयात आल्याच्या नंतर आपल्याला पण मुलं करून देतील ना, काही नाही काय खायला वाटलं तर. आता आपण मुलांसाठी कष्ट केले तर मुलं आपल्यासाठी करणार. आता वरती पण भाजी लावून झाली आहे. आता मी हे असं फिरवते. हे बघा, हे जसं वरचं भाजलं आहे ना असं ते ती साईड पण अशीच भाजून घ्यायची चांगली. मोठी माणसं सुद्धा नेऊ शकतात टिफिनला. आणि कसं सगळं पौष्टिक आहे ना, गाजर, शिमला मिरची, भाज्या आहेत त्याच्यामध्ये. मुलं अशा तर भाज्या खात नाही, त्यासाठी भाज्या बिज्या अशा वापरून आहे ना मुलांसाठी करायचं. म्हणजे कधी पोटात दुखतंय, कधी कान दुखतंय, कधी काय होतं, असे प्रकार होत नाही. त्याच्यासाठी हे असं करून द्यायचं. ते वेपर वगैरे देतात मुलांना डबे भरून 2-2 पाकिटं, ते चांगले नसतात. जर आपण त्रास घेतला ना आई लोकांनी तर ते कसं मुलांना पण चांगलं. मुलांना काय माहिती आहे आपल्याला काय खायचं आणि काय नाही ते. आता थोडा गॅस फास्ट करते, म्हणजे तो भाजेल जरा. 1 मिनिट फक्त फास्ट करायचा आणि परत बारीक करायचा. आता परत बारीक करते, धरूनच बटन ठेवायचं. हे बघा, इथून अजून भाजलं नाही ना, मग ते परत उलटं फिरवायचं, कारण का गॅस कमी होता ना त्याच्यासाठी. आता थोडा गॅस फास्ट करते, भाजायला पाहिजे म्हणून. हे आहे ना, हे मिश्रण आहे ना, आपल्याला वाटलं आता एवढं सकाळच कसं करायचं, मुलांची सकाळची शाळा असते तर हे कसं एवढं सकाळचं करायचं. आपण रात्री करून ठेवायचं, डबा भरून फ्रीजमध्ये ठेवायचं करून, आणि सकाळी ब्रेडमध्ये लावून आहे ना ते असे करून द्यायचे गरम गरम. आता हे झालं आहे, भाजलं आहे ते. आता मी काढते, गॅस बारीक करते नी. हे आहे ना बाकीचे ब्रेड पण आहे ना, सर्व ब्रेड हे असे करून घ्यायचे. आता ब्रेड भाजी पिझ्झा आहे ना एकदम मस्त रेडी तयार झालेला आहे. लहान मुलांची स्पेशल डिश आहे टिफिनसाठी. आता मी असं नाव ठेवलं आहे, आता तुम्ही याला नाव ठेवा काय आहे ते.